नमस्कार. आज आपण दुधीपासून हलवा बनवणार आहोत. झटपट होतो, टेस्टी आहे आणि आरोग्यवर्धक आहे. तर काहीतरी गोड खाण्याची जेव्हा इच्छा होते तेव्हा झटपट काहीतरी गोड बनवलं पाहिजे. तर ते टेस्टी आणि हेल्दी देखील असलं पाहिजे. तर त्यासाठी आज आपण दुधीपासून हलवा बनवत आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दुधी हलवा बनवण्यासाठी इथे मी एक कोवळा असा दुधी घेतलेला आहे. आता या दुधीचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर सोलण्याच्या सहाय्याने आपण हे दुधीचं साल काढून घेऊया. साल काढणं गरजेचं आहे, कारण की साल जर काढलं नाही तर साधारणपणे दुधीचा हलवा किंवा दुधी हा कडवट असण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण हे साल काढून घेणार आहोत. याला आता आपण किसणीवर किसून घेणार आहोत. तर मोठ्या आकाराची किसणी असेल तर त्याने देखील किसलं तरी चालेल. तर आता ही मध्यम आकाराची किसणी आहे. यावर आता आपण या दुधीचा किस करून घेणार आहोत. दुधी हा खूपच आरोग्यवर्धक आहे. वेट लॉस रेसिपी म्हणून दुधीकडे पाहिलं जातं आणि बऱ्याच जणांना दुधी हा आवडत नाही. त्यामुळे अशा प्रकारे दुधीचे तुम्ही वेगवेगळे प्रकार बनवून देऊ शकता. तर आता बऱ्यापैकी इथे दुधी किसून झालेला आहे आणि आता या दुधीला आपल्याला तुपावरती साधारणपणे खमंग होईपर्यंत परतून घ्यायचंय. तर एका पॅन मध्ये जवळपास 2 ते 2.5 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. यामध्ये आता आपल्याला आपल्या आवडीचे ड्राय फ्रुट्स खमंग असे परतून घ्यायचे आहेत. तर यामध्ये मी बदामाचे तुकडे घालून घेणार आहे आणि खमंग होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर हलव्यामध्ये आपल्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रुट्स तुम्ही घालू शकता, जसं की काजू, बदाम, मनुके, चारोळी वगैरे. तर आता याला आता आपण परतून घेऊया. मिनिटभरामध्ये हे छान सोनेरी रंगावरती परतून होतात. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर आता हे बऱ्यापैकी जे बदाम आहेत छान असे भाजून तयार आहेत. हलकासा याचा रंग बदललेला आहे आणि कुरकुरीत असे हे बदाम आता तयार झालेले आहेत. याला काढून घेऊया आणि आता याच सेम पॅन मध्ये आता आपण पुन्हा थोडंसं तूप घालून घेऊया आणि किसलेला दुधी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर याच पॅन मध्ये आता पुन्हा मी साजूक तूप घातलेलं आहे. 2 ते 3 चमचे साजूक तूप पुरेसं होऊन जातं आणि यामध्ये आता आपण किसून घेतलेलं दुधी घालून घेणार आहोत. तर बरेच जण विचारतात की दुधीचं पाणी पिळून काढून टाकायचं का? तर नाही, दुधीचं पाणी अजिबात आपल्याला पिळून काढायचं नाही, कारण की हे दुधीचं पाणी आपल्याला या दुधीच्या हलव्यामध्येच आटवून घ्यायचं आहे. तरच हा हलवा हेल्दी होईल. नाही तर पाणी काढून टाकलं तर त्यातले सगळे जे पोषण तत्व असलेले जे घटक आहेत ते निघून जातील. तर आता हा सर्व दुधी मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी लो टू मीडियम आचेवरती याला छान असं परतून घ्यायचंय. दुधीचा छान असा रंग बदलत चालला की यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दुधाच्या ऐवजी तुम्ही खवा वापरू शकता किंवा मिल्क पावडर देखील वापरू शकता. आता बघा, बऱ्यापैकी दुधीचा रंग बदलत चाललेला आहे. आता या स्टेजला आपल्याला एक छोटासा ग्लास भरून दूध घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वेळ वाचवायचा असेल तर दुधाऐवजी तुम्ही खवा किंवा मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्कचा वापर देखील करू शकता. कमीत कमी वेळामध्ये उत्तम प्रकारचा दुधीचा हलवा तयार होतो. आता 1 ग्लास इथे मी दूध घालून ठेवलेले आहे आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्येच आता आपल्याला हा दुधी हलवा बनवून घ्यायचा आहे. दूध पूर्णपणे यामध्ये आपल्याला आटवून घ्यायचंय. तर जवळपास इथे दूध आटवण्यासाठी 10 ते 15 मिनिटं आपल्याला लागतील. यामध्येच आता मी अर्धी वाटी इतकी साखर घालून घेणार आहे. तर गोड आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त देखील आपण करू शकतो. पुन्हा एकदा याला आपण मिक्स करून घेऊया. याआधी यामध्ये आपण भाजून घेतलेले जे बदामाचे तुकडे होते ते घालून घेऊया आणि मग आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तर आता दुधीचा हलवा आहे आणि याचा थोडासा कलर येण्यासाठी यामध्ये मी फूड कलर जो आहे हिरवा, तो यामध्ये थोडासा घालून घेणार आहे. ते जवळपास लिक्विड फूड कलर आहे. तर तो थोडासा 1 ड्रॉप इतका मी यामध्ये घालून घेत आहे आणि याला आता आपण मिक्स करून घेऊया. तर लिक्विड फूड कलर इथे मी वापरलेला आहे. तुमच्याकडे पावडर फूड कलर असेल तर तो देखील तुम्ही चिमटभर घालू शकता. खूप छान असा हा रंग येतो. किंवा तुम्हाला जर फूड कलर घालायचा नसेल तर तो तुम्ही स्किप देखील करू शकता. आता व्यवस्थित मिक्स केलेला आहे. हलकासा पिस्ता कलर या हलव्याला आलेला दिसत आहे आपल्याला, पण जसं जसं हा हलवा शिजत जाईल तसा खूप छान असा कलर या हलव्याला येतो. आता बघा,
बऱ्यापैकी आता हे दूध आटत चाललेलं आहे आणि आता यामध्ये थोडासा ओलसरपणा जाणवत आहे, तर याला आपण पूर्णपणे आटवून घेऊया। यामध्ये आपण स्वादासाठी काहीही वापरलेले नाही। आता आपण यामध्ये 8 ते 9 कुटून घेतलेली वेलची घातलेली आहे। यामध्ये कुठलाही स्वाद येण्यासाठी जायफळ किंवा इसेन्स न वापरता वेलची वापरा। वेलचीचा खूप छान असा स्वाद हलव्याला येतो। मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आणखीन एकदा आपल्याला याला परतून घ्यायचंय। तर जसं जसं हा हलवा आपण परतत जाऊ तसं तसा हा याचा कोरडेपणा आपल्याला जाणवत जातो। तर बघा बऱ्यापैकी आता हा हलवा तयार झालेला आहे आणि याचा कलर देखील खूप छान असा आलेला आहे। तर आता हा हलवा तयार झालेला आहे। गॅस इथे आपण आता बंद करून घेऊया आणि याला थंड करून घेणार आहोत। तर रूम टेम्परेचरवर हा हलवा थंड केलेला आहे। याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। तर हा दुधी हलवा गाजरच्या हलव्याला देखील फिका पडेल अशी याची टेस्ट आहे। लहान मुलं जर दुधी खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही हा हलवा नक्की बनवून देऊ शकता। प्रसादासाठी किंवा सणावाराला देखील तुम्ही हा प्रकार बनवू शकता। झटपट काही गोड खायचं असेल तरी देखील हा हलवा खूप उत्तम असा हा पर्याय आहे। आरोग्यदायी आहे आणि हेल्दी आहे। आता हा हलवा सर्व मी यावर काढून घेतलेला आहे। यावर आता आपण थोडेसे ड्राय फ्रुट्स आणि थोडासा चांदीचा वर्क लावून याला आपण सजवून घेणार आहोत। तर माझ्याकडे चांदीचा वर्क होता म्हणून मी याला सजवून घेत आहे। तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याला स्किप देखील करू शकता। बऱ्यापैकी ड्रायफ्रुट्स आणि चांदीचं वर्क लावल्यानंतर हा दुधी हलवा खाण्यासाठी तयार आहे। तर आजचा हा दुधी हलव्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहून कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय।